नमस्ते. आज मी वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक बनवते आहे, तुम्हाला दाखवते. हा खोबरा मी कशाला घेते माहिती आहे का? तर मला लाडूसाठी खोबरा पाहिजे ना, हे मला काळा नाही पाहिजे, मग हे काळं काढून टाकते. मग आता आपलं खोबऱ्याचा बुरा मागवतो ना बाहेरून, तसा तो असं सफेद सफेद असतो ना, म्हणून आपल्याला घरात आता ते मागवत नाही आपण, लगेच आपल्याला कसं भेटणार ना, म्हणून मी काय करते माहिती आहे, हे पहिलं काळं काढून टाकते किसणीवर किसून. ते काळं काय करायचं? हे बघ काळा काळा कशा दिवस होतो का? हे काय भाजी बिजीत आपण वाटण्यासाठी घेऊ शकतो. पहिले खोबरं बघा मी वाटी किसून दाखवले ना, साल काढून त्याची वरची काळी साल, त्याच्यानंतर याचे आपले तुकडे करायचे आणि हे आता आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. असं बारीक एकदम पावडर करून घ्यायची खोबऱ्याची. बघ आपलं झालं ना सफेद खोबरा. आता मी एक वाटी आहे ना तांदळाचं पीठ घेतलंय. हे पीठ आहे ना पहिलं आपण सुकं भाजून घ्यायचंय. बारीक गॅस करून आहे ना, बारीक मीडियम गॅस असं करून आहे ना चांगलं भाजून घ्यायचं आहे पिठाला. आता 2-3 मिनिटं बघा पीठ चांगलं भाजलंय. आता त्याच्यामध्ये आहे ना हे आपल्याला अर्धा वाटी खोबरं टाकायचं आहे. हे आता खोबरं आपलं बारीक केलेलं आहे ना, आपल्याला अर्धा वाटी टाकायचं आहे. म्हणजे 3-4 चमचे आपल्याला खोबरं वापरायचं आहे. बाकीचं हा ते ठेवून द्यायचं. आता त्याच्यामध्ये हे आपलं ड्रायफ्रूट आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं. हे आता पीठ भाजता भाजता का टाकायचं, कारण ते पण थोडं भाजलं पाहिजे, त्याच्यासाठी त्याचं पीठ भाजता भाजता टाकायचं. पीठ भाजलं ते कसं समजतं? पिठाचा कलर थोडा चेंज होतो ना, पांढरा पांढरा असतो ना, सफेद सफेद एकदम. ब्राउनीच. हा थोडा चेंज होतो. आता खोबरं टाकल्यावर पण आपण थोडा गॅस आहे ना, गॅस कसा माहितीये बारीक कमी जास्त करत राहायचं भाजताना. एकदमच कमी केला तर खूप वेळ लागतो भाजायला. खोबरा भाजायला 3-4 मिनिटं लागली ना तुला? पीठ भाजायला. हा पीठ भाजायला. हा आता हे त्याच्यामध्ये थोडं ड्रायफ्रूट आणि खोबरं टाकलंय ना, ते पण भाजायला पाहिजे. नाही तर काय होतं माहिती काय, खोबरं आपण असं कच्चं टाकलं ना तर ते मोदक आहे ना खवट लागणार थोडं, म्हणजे 2-3 दिवसांनी. याचा कलर बघा चेंज झालाय आता पिठाचा. ड्रायफ्रूट पण भाजलं, खोबरं भाजलं, आणि आता एवढा सुगंध सुटलाय ना की तो वास कसा येतोय सुगंध बघू, म्हणजे समजतं की तिकडे काहीतरी चेंज झालं आतमध्ये. हा हे आपलं मस्त भाजलंय बघा. आता हे मी काढून घेते. गॅस पहिला घालवते, बंद करते जरा, आणि कढई गरम आहे ना तोपर्यंत आपण आहे ना थोडं जरा ढवळत राहायचं. झालं ना रव्यासारखा कलर. आता मी परत गॅस पेटवलाय, कढई ठेवले बघा, त्याच कढईमध्ये आपल्याला करायचं आहे. आणि आता आपल्याला आहे ना, आपण 1 वाटी पीठ घेतलंय ना, म्हणजे आपण 2 वाटे दूध घ्यायचं आहे. आणि दूध आहे ना मलाई सकट घेतला तरी पण चालेल, आपली दुधावरची साय असते ना, बॉइल्ड मिल्क. हा हे बघ 2 वाटे दूध. 2 वाटे होतं ना बरोबर? 2 वाटे. आई बघा त्याच वाटीमध्ये आता ही पावणा वाटी साखर घेतली आहे. आता आपण 1 वाटी घेतली तरी पण चालेल, म्हणजे आपल्याला जसं गोड पाहिजे ना तसं घ्यायचं. 1 वाटी पीठ, 2 वाटी दूध आणि पावणा वाटी साखर. आणि साखर दुधामध्ये टाकते. आता आपला गॅस फुल केलाय आणि आपल्याला पहिले साखर त्याच्यामध्ये विरघळवायची आहे. साखर त्याच्यामध्ये जिरायला पाहिजे. दुधाला पण चांगली उकळी आली आहे, एकदम मस्त उकळलंय. आता आपण काय करायचं, गॅस थोडं एकदम पूर्ण बारीक करायचा. पूर्ण बारीक केलाय. आता ही उकळी थांबली. आता आपण त्याच्यामध्ये हे आपलं भाजलेलं पीठ आहे ना सारं, ते त्याच्यामध्ये आपल्याला शिजवून काढायचं आहे. आता शिजवायला टायमर लावायची गरज आहे? नाही, आपल्याला त्याचा गोळा करून घ्यायचा आहे ह्याच्या आतमध्येच. आता बघा ही वेलची पावडर टाकायची अर्धा चमचा. आपल्याला त्याच्यामध्ये 2 चमचे आहे ना हे दुधाची पावडर घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे पहिला मी घी टाकते. दुधाची पावडर नसेल तर नाही टाकायची, कारण आपल्याला मोदक बनवायचे आहेत ना, म्हणून आपल्याला चांगलं जरा पौष्टिकता वाढवण्यासाठी, त्याची टेस्ट वाढवण्यासाठी आपण पावडर टाकायची. नाहीतर आपण दूध वापरलंच आहे ना, दूध आहे, खोबरं आहे. शिऱ्यासारखं झालं. शिऱ्यासारखं झालंय.
आता मी 2 चमचे फक्त घी टाकलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये आहे ना परत मी 2 चमच्यात घी टाकते. म्हणजे मध्ये एकदा टाकायचं नंतर एकदा टाकायचं. सोपे मोदक आहेत. सोपे खाली लागू नाही द्यायचं. म्हणजे ढवळत राहतेस ना तू. आता आपल्याला जरा अजून सुका वाटतोय ना तर आपण आपल्याला आहे ना त्याच्यामध्ये अजून 1 चमचा, मग हा घट्ट घी आहे, आम्ही पातळ नाही केलाय, म्हणजे अजून 2 चमचे म्हणजे 6 चमचे घी पकडायचा आहे ना. हा वितळला तर 2 चमचे होईल आणि पहिले 4 चमचे. खाली लागतो ना ते मम्मी. हा लागतो म्हणून आपण ते ढवळत राहायचं. लागतोय ते काढून घ्यायचं असं, खाली लागायला नाही द्यायचं. म्हणजे या रेसिपी मध्ये या गोष्टीचं लक्ष ठेवा आपण. असं किती वेळ आपल्याला ढवळत राहायचं. झालं आता. झालं ना. झालंय बघ. तरी 5 मिनिटं ढवळलंस तू. आता गॅस बंद करते. झालं ना आता हे बघ. गरम गरम आहे. आणि तुम्हाला इकडे दाखवतो बघा, हे जे आहे ना इलेक्ट्रोमा, ते खूप परत माणसं मला विचारत राहतात कुठून घेतला, काय घेतलं. ह्याची मी लिंक तुम्हाला देतो अमेझॉनची, मग तुम्ही बघा. आणि त्यात बघा आम्ही कापूर सुद्धा टाकतो. दर संध्याकाळी आम्ही लावतो. हे असे मोदक आहे ना, साच्यामध्ये बघा थोडा पिस्ता ठेवायचा. मी थोडा पहिला घी लावलाय बघा, जरासा घी घेतलाय आणि असं साच्याला लावलाय. पहिलं सुरुवातीला असंच करायला लागतो थोडाफार, आणि आता त्याच्यामध्ये याला गोळा करायचा हाताने आणि असा आकार द्यायचा दोन्ही साईडला भरायचा. दोन्ही साईडला. आता आपल्याला आहे ना पूर्ण म्हणजे आतमध्ये खचला नसेल ना, तो भरला नसेल ना, पण आपण असं इथून दाबायचा. इकडून मटेरियल कमी पडला ना तर इथून दाबायचा. इकडून दाबल्यानंतर प्रोडक्ट बघा असा बाहेर येतो. हे किती भारी वाटते मम्मी पण पिस्ता लावून. पिस्ता लावून ना डिझाईन, म्हणून मी पिस्ता लावला. कलरची गरज नाही, काय नाही. ते बघ कुलजा सिमसिम. ते बघ पिस्ता. पिस्ता किधर है. ते बघ. हो, अरे वा वा वा, आहे की नाही नवीन काहीतरी. एकदम भारी. नवीन मोदक, परत नवीन प्रकार. असेच बनवून घ्यायचे. अशी सर्व बनवून घेते. तिथे आपला आवाज पण येतोय ना बाप्पाचा. आता इकडे बघा 15 मिनिटं झालेली आहेत, अजून प्रोसेस चालू आहेत. एवढे मोदक बनवून रेडी आहेत. अरे वा, किती भारी वाटतात मम्मी. भारीच आहे तर भारी वाटणार ना बाप्पू. आता टेस्टिंग करायच्या अगोदर हे 2 प्लेटी बघा, घरच्या देवाला आणि एक गणपतीच्या समोर ठेवणार आहे. ते गणपती पण मी तुम्हाला दाखवतो. घरच्या देवाला 5, गणपतीला 5. ठीक आहे, 1. चला हे घरच्या देवाला ठेवूया. बघा 5 मोदक घरच्या देवाला. आणि हे आता एका गणपतीच्या घरात जातोय, त्यांचा तुम्हाला गणपती सुद्धा दाखवतो. तोपर्यंत मम्मीकडे बनवते. मम्मी तुझी प्लेट खाली झाली. झाली माझी बनवून. जा तुझा देऊन ये. आता तुम्ही इकडे बघा, आपली रेसिपी तर एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला एक टेस्ट करून दाखवतो. चलो प्लेट पकडू. टेस्ट करून दाखवायच्या आधी मला एक सांगायचं आहे, म्हणजे गणपती बाप्पाच्या आरती विषयी बोलायचं आहे. ते कसं माहितीये, आरती आपण बोलतो ना, पहिलं कसं गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं बोलतो आणि सुखा करता दुःख हारता करतो. ती सुखा करता दुःख हारता एक आरती संपली की त्याच्यानंतर आहे ना दुसरीच आरती घेतात. ती दुसरी आरती नाही घ्यायची. आपली सुखा करता दुःख हारता ही गणपतीची आरती. त्याच्यानंतर आहे ना गणपतीच्या पप्पाची आरती घ्यायची, म्हणजे शंकराची आरती घ्यायची. ते काय असते, ती कोणती आरती, ती लवलवती विक्राल ब्रह्मंडी माळा, ही घ्यायची. लिहून ठेवा तुम्ही. आणि त्याच्यानंतर त्याच्या मम्मीची आरती घ्यायची. ती कोणती आरती, दुर्गे दुर्गटवारी तुझविन संसारी अनाथनाथे आंबे करुणा विस्तारी, ही तिसरी आरती. त्याच्यानंतर त्याचं जे वाहन आहे ना उंदीर मामा, त्याची आरती घ्यायची. त्याची आरती काय घ्यायची, उंदरावरी बैसोनी दुडदुड्या यायची, हाती मोदक लाडू घेऊन या खाशी. मी मंडळाच्या आरत्या ऐकल्या आहेत सर्व, बहुतेक 4-5. ते 3 घेतात बरोबर. तुझे बोललीस ना सुख करता तू करता. मग शंकराची आरती. आता ते रेकॉर्ड झालं बघा, आमचा कॅमेरा पडला. आता तुम्हाला सांगतो, ते 3 आरती तर मी सांगितले ना, सुख करता तू करता घेतात, लवलवती विक्राला घेतात, दुर्गे दुर्गटबारी घेतात. त्यानंतर 4था आहे ना ते
उंदरावरी बैसोनी दूर हा, हे ते miss गणपतीचं करतात. वाहन असतो. ते miss करतात त्याची मुद्दामच आरती घ्यायची, त्याची मेन आरती घ्यायची असते. कारण तो उंदीर आहे ना, ते आपली वाट बघत असो, बघ मी एवढा गणपतीचा वाहन, माझं कोण नाव घेत नाही असं म्हणून त्याची आरती घेतल्याच्या नंतर आहे ना, घालीन लोटांगण म्हणायचं आधी तुम्ही कोणतेही 2 अभंग घ्या, 2, 3, 4 तुम्हाला जे वाटतील तेवढे 4-5 अभंग बोला आणि त्याच्यानंतर आपण घालीन लोटांगण हे बोलायचं, त्याच्यानंतर 2 श्लोक बोलायचे आणि आपली आरती संपवून टाकायची. हे आरतीचं प्रमाण आहे. आम्ही म्हणजे लहानपणापासून आम्ही जे गणपती जवळ ना अशा आरत्या म्हणत आलो. असं तुम्हाला तर येतच असतात, पण मी आपलं माहिती सांगितली. बरोबर. असे 4 आरत्या घ्यायचे पाठोपाठ. ते कंपल्सरी आरत्यात, बाकी तुम्ही इन्क्लूड करू शकत हा. नाही. जसे विठ्ठलाची आपण करतो, साईबाबाची हा, ते नंतर घ्यायचे. जेव्हा ते आपण हनुमान आपल्या उंदीर मामाची घेणार ना आरती, त्याच्यानंतर तुम्ही कोणत्या पण आरत्या चालू करा. टेस्टिंग टेस्टिंग टेस्टिंग, रेसिपी टेस्टिंग, माईक टेस्टिंग असेल रेसिपी टेस्टिंग. हो, ते पहिले वाईट ते पिस्ता आहेत ना, तेच घेणार आहे. सर्वांना पिस्ता आहे. अजून सुकल्यावर जरा चांगली कडक होती. कडक व्हायची गरज नाही, एकदम नाही ना. आपलं आणि शिरा. एक अशी गोष्ट आहे ना, मऊ मऊ लगेच गरम गरम खायचे. मग गणपती बाप्पाला आपण गरम गरम करायचे आणि गरम गरम मोदक द्यायचे, अशी म्हणजे पाककृती आहे. हे आपण 4-5 दिवस ठेवून खायची नाही आहे. असं 1-2 दिवसात लगेच संपवली पाहिजे. तुमच्याकडे राहिलेत ना तर तुम्ही फ्रीज मध्ये ठेवू चांगलं असं शकता. वाटतं शिरा खातोय मम्मी. हा, पण जास्त दिवस नाही ठेवायची. ही गरम आणि गरम हे पाककृती. तांदळाचं पिठाचं आहे ना, हा, तांदळाच्या पिठाचं आहे. छान लागतं, एकदम शिऱ्यासारखंच लागतं. टेस्ट जर कम्पेअर करायची असेल तर शिरा कसा लागतो आपला, तसंच लागतंय. तांदळाच्या पिठाला आपण दुधामध्ये मिक्स केलं ना, रेसिपी एकदम छान आहे. नवीन प्रकारे तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा.